पंचायत समित्यांच्या सभापती पदाची आरक्षण जाहीर झाली असून कणकवली पंचायत समितीचं सभापती पद ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव असणार आहे। पाहूयात। कणकवली पंचायत समितीचं सभापती पद ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहे। त्याचा फटका कणकवली तालुक्यातील खुल्या प्रवर्गातील जे कार्यकर्ते आहेत, विशेषतः भाजपमध्ये काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला आहे। कारण कणकवली हे माजी मुख्यमंत्री नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांचं होम ग्राउंड आहे। नारायण राणेंच्या राजकीय वाटचालीमध्ये, राजकीय यशामध्ये कणकवली तालुक्याचा खूप मोठा वाटा आहे। साहजिकच जिल्ह्यातील अन्य कोणत्याही तालुक्यांच्या तुलनेत कणकवली तालुक्यामध्ये राणेंच्या कार्यकर्त्यांची खूप मोठी संख्या आहे। बरं, राणेंच्या कार्यकर्त्यांचं वैशिष्ट्य आहे, हे कार्यकर्ते निवडणुकांच्याही खूप काळ आधीपासून तयारी सुरू करतात। भले आरक्षण कोणतेही पडेल, मात्र त्याची वाट न पाहता ते आपलं काम सुरू करत असतात। तर साहजिकच आता जे सभापतीपद आहे, जे ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाले आहे, त्याच्यामुळे खुल्या प्रवर्गातील राणेंचे कार्यकर्ते असतील किंवा अन्य कोणत्याही पक्षांचे कार्यकर्ते असतील, अशा अनेकांचा आता हिरमोड झाला आहे। त्यांना किमान पुढील 2.5 वर्षे सभापतीपदाच्या अपेक्षेची वाट पाहावी लागणार आहे। कणकवली पंचायत समितीवर गेली वर्षानुवर्ष नारायण राणेंची सत्ता आहे। 1997 साली सर्वप्रथम राणेंच्या तेव्हाच्या शिवसेनेचा भगवा या पंचायत समितीवर फडकला होता। तेव्हापासून ते आजपर्यंत नारायण राणे कोणत्याही पक्षामध्ये असो, ह्या पंचायत समितीने नेहमीच नारायण राणेंना साथ दिली आहे। 2000 मग ते 3च्या दरम्यानची निवडणूक असो, 2012च्या दरम्यानची निवडणूक असो, 2012च्या निवडणुकीमध्ये तर कणकवली पंचायत समितीमध्ये एकूण 16 जागा आहेत। त्या 16पैकी तब्बल 15 जागा तेव्हाच्या नारायण राणेंच्या काँग्रेसने मिळवल्या होत्या। 2017मध्ये जी पंचायत समितीची निवडणूक झाली होती, तेव्हा तर काँग्रेसने सर्वच्या सर्व 17 जागा मिळवलेल्या होत्या। त्याच्यामुळे आत्तासुद्धा या पंचायत समितीवरती राणेंचा जास्त वर चष्मा राहील असेही बोलले जात आहे। पंचायत समितीचे सभापतीपद भलेही ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाले असले तरीही आज भाजपकडे किंवा राणे परिवाराकडे इच्छुक कार्यकर्त्यांची संख्या आजही मोठी आहे आणि त्यांच्याकडे वेगवेगळे पर्याय निर्माण आहेत। तर दुसऱ्या बाजूला कणकवली तालुक्यात सध्याची उबाटा शिवसेनेची परिस्थिती खूप बिकट आहे। तर प्रश्न आहे की पंचायत समितीची निवडणूक उबाटा शिवसेना ही भाजपच्या समोर नेमकी कशी लढवणार, याची उत्सुकता आता कणकवलीच्या राजकीय वर्तुळात लागून राहिली आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण 7 लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।